अशा तऱ्हेने आम्ही गाडीतला दंगामस्तीचा प्रवास संपवून ओझर्डे धबधब्याकडे नेणाऱ्या एका छोट्याशा पायवाटेने पुढे जाऊ लागलो. थांबा थांबा, आपण बरेच पुढं आलो वाटतं. गाडीतला प्रवास तर राहिलाच. चला परत मागे, सुरुवातीपासून सुरुवात करू. बघ कसला रे तो. काय झालं माहिती काय विराट, दुःख काचेवर आले, ब्लर वाटायला लागले. नाही बाहेरचं क्लायमेट ब्लर आहे, काच ब्लर नाही, क्लास ओके आहे. बनावट मोठी चांगला स्पॉट शोधतोय. हाय पुढे आहे 1 मिनिटात आहे भावा. चल होय 600 मीटरवरती आहे. खरं तिथं थांबून गाडी आपल्याला पुढे जायला होय. बघावलंय मी भावा, बघावलंय. होय का? हे दुसरा शोध आहे. हे ऑलरेडी तसा हे झालं. अशा तऱ्हेने आम्ही गाडीतला दंगामस्तीचा प्रवास संपवून ओझर्डे धबधब्याकडे नेणाऱ्या एका छोट्याशा पायवाटेने पुढे जाऊ लागलो. माहीत नव्हते की ही छोटीशी पायवाट पुढे कशी असणार आहे आणि कुठे नेणार आहे. पण जसे जसे आम्ही पुढे जाऊ लागलो तशी तशी ही पायवाट अजून सुंदर होत जात होती, जी आम्हाला हिरव्यागार झाडांच्या गर्द सावलीतून पुढे नेत होती. पक्षी सुद्धा आम्हाला साथ देत होते. पाऊस चालू होता, थंडी होती, अधूनमधून थोडे वारे पण येत होते, ज्यामुळे थंडी जरा जास्त जाणवत होती. पावसाच्या थेंबांचा पानावर पडत असलेला आवाज एक वेगळा सूर देत होता, जो खूप मोहक असा वाटत होता. तसेच शेजारून उलट्या दिशेने वाहणाऱ्या धबधब्याचे पाणी सतत आमच्या सोबत होते. पणी झाडांची पाने सूर्यप्रकाशाकडून मात्र खाली येण्यासाठी खूप कष्ट करून घेत होती. ही अशी सुंदर निसर्गरम्य पायवाट कधीच थांबू नये असे वाटत होते, जी कुठे ना कुठेतरी जाऊन थांबणार होती, संपणार होती. आणि असे जाणवत होते की हा नजारा देखील ते आपल्यासोबत संपवते की काय. पण असे काही नाही झाले. हे सुंदर पायवाटेचे महत्त्व अजून वाढले जेव्हा ह्याच पायवाटेने थांबताना आम्हाला हा अप्रतिम नजारा दाखवला.
परत निघण्याची वेळ झाली. परत निघताना दिसत होते तीच ती सुंदर पायवाट, तोच तो पाऊस, तेच ते पानावर पडत असलेले पावसाचे थेंब, तीच ती थंडी, वारे, पक्ष्यांचा किलबिलाट. भावना थोड्या वेगळ्या होत्या, बाकी सगळे तेच होते. पण यावेळेस धबधब्याचे वाहणारे पाणी मात्र आमच्यासोबत आम्हाला खाली सोडायला येत होते. मग आम्ही असेच त्या छोट्याशा पायवाटेने डोंगर, झाडी, वाहणारे पाणी असा सुंदर निसर्ग अनुभवत परतीचा प्रवास चालू केला. निसर्गाच्या सानिध्यातला हा एक अविस्मरणीय अनुभव सोबत घेऊन आम्ही परत येत होतो. येत असताना थोडे वाईट वाटत होते आणि थोडे चांगले पण वाटत होते. वाईट यासाठी वाटत होते की हा सगळा निसर्गाने नटलेला परिसर सोडून आम्हाला निघावे लागत आहे. पण दुसऱ्या दिवशी परत नवीन ठिकाणी निसर्गाच्या शोधात आम्ही निघणार होतो याचे चांगले सुद्धा वाटत होते. या सुंदर छोट्याशा पायवाटेने आम्हाला जे काही दिले ते अप्रतिम होते, अविस्मरणीय होते. अशी होती ही एक छोटीशी पायवाट.